Welcome student, today's e-learning section of standard 7 science and the topic number 3, properties of natural resources. In this topic we are going to see different properties of the different natural resources like air, water and land. So before starting our topic, please subscribe our channel and hit the bell to get next videos notification. So let's start the topic. प्रॉपर्टीज ऑफ नॅचरल रिसोर्सेस. लेट्स रिकॉल. मग आता या लेट्स रिकॉलमध्ये काय आहे? विच आर द गॅसेस प्रेझेंट इन एअर? वाय इज एअर कॉल्ड होमोजिनियस मिक्सचर? तर हवेमध्ये कोणकोणते वायू उपस्थित आहेत आणि हवेला होमोजिनियस मिक्सचर का म्हणतात? एअर इज अ होमोजिनियस मिक्सचर ऑफ गॅस as it is primarily made up of nitrogen, oxygen, carbon dioxide, different 6 type of inert gases etc. तर हवा जी आपल्या भोवती प्रेझेंट आहे ही वेगवेगळ्या प्रकारच्या वायूंपासून बनलेली आहे, बरोबर आहे. याच्यामध्ये नायट्रोजन आहे, ऑक्सिजन आहे, कार्बन डायऑक्साईड आहे, 6 इनर्ट गॅसेस आहेत, हे असे वेगवेगळे प्रेझेंट आहेत. सोबत धुळीचे कणही आहेत, डस्ट पार्टिकल्स म्हणू, वॉटर वेपर्स म्हणू, हे सगळं त्यामध्ये प्रेझेंट आहे, बरोबर आहे. मग दुसरा क्वेश्चन विचारलेला आहे, वाय इट इज कॉल्ड होमोजिनियस मिक्सचर? मग याला होमोजिनियस मिक्सचर का म्हणतात? समांगी मिश्रण का म्हणतात? समांगी मिश्रण काय असतं? म्हणजे ते अशा पद्धतीने एकत्र मिसळलेले असतात की आपल्याला ऑक्सिजन कोणचा, नायट्रोजन कोणचा, कार्बन डायऑक्साईड कोणचा हे वेगळं आपल्याला दिसू शकत नाही, आपण त्यांना वेगळं करू शकत नाहीत किंवा आपल्याला दिसणारही नाही. मग असं का? कारण की इट्स एलिमेंट आर नॉट रेडियली सेपरेटेड ऑर डिस्टिंग्विश फ्रॉम वन अनदर. त्यांचे जे काही ॲटम्स आहेत, त्यांचे जे काही पार्टिकल्स आहेत, हे असे एकत्र झालेले आहेत की त्यांना आपण सहसा सेपरेट करण्याचा प्रयत्न करू शकत नाहीत किंवा ते असे मिसळले आहेत की ते आपल्याला सेपरेट दिसत नाही, म्हणून ते कसं आहे? होमोजिनियस मिक्सचर आहे. नेक्स्ट, व्हॉट आर द डिफरंट युजेस ऑफ गॅसेस इन एअर? मग वेगवेगळे गॅसेसचे उपयोग आपल्याला विचारलेत, जे की आपण 6th स्टँडर्डला पाहिलेले आहेत. पहा, व्हॉट आर द युजेस ऑफ व्हेरियस गॅसेस इन एअर? जसं की नायट्रोजन आहे, नायट्रोजनचा यूज काय आहे? हेल्प लिव्हिंग थिंग टू बिल्ड नेसेसरी प्रोटीन, आवश्यक असणारे प्रोटीन मिळवण्यासाठी त्यांचा वापर केला जातो. इट इज युजफुल इन द प्रोडक्शन ऑफ अमोनिया, अमोनिया नावाच्या वायूचं प्रोडक्शन करण्यासाठी वापरतात. एअर टाईट पॅकेजिंग ऑफ फूड स्टफ, जे आपण चिप्स वगैरे खातो, या चिप्समध्ये सुद्धा काय आहे? त्यांचा वापर केला जातो, जे की हवा भरलेली असते. तर कोणची हवा असते? तर ती असते नायट्रोजन. ऑक्सिजन इज नेसेसरी फॉर रेस्पिरेशन, श्वसनासाठी ऑक्सिजनचा आवश्यकता आहे, बरोबर आहे. कंबक्शन म्हणजे ज्वलनासाठी सुद्धा त्यांची आवश्यकता असते. कार्बन डायऑक्साईड, प्लांट यूज इट फॉर द प्रोडक्शन ऑफ देअर फूड, वनस्पती त्यांचं अन्न मिळवण्यासाठी कार्बन डायऑक्साईडचा वापर करतात. नेक्स्ट, यूज इन फायर एक्सटिंग्विशर, या ठिकाणी थोडंसं कटलेलं दिसतंय. एक्सटिंग्विशर्स म्हणजे अग्निशामक जे यंत्र असतात, म्हणजे आग विझवणारे यंत्र, त्यामध्ये त्यांचा वापर केला जातो. याविषयी आपल्याला 8th स्टँडर्डला शिकायचं आहे. नेक्स्ट आहे अर्गॉन, यूज्ड इन इलेक्ट्रिक बल्ब्स, इलेक्ट्रिक बल्बमध्ये त्यांचा वापर केला जातो. आणखीन कुठे केला जातो? हेलियम हाही वायू आहे, यूज्ड इन ऑब्टेनिंग लो टेम्परेचर अँड ऑल्सो फॉर गेट जनरेटिंग लिफ्ट इन एअरशिप्स. एअरशिप म्हणजे विमानासारखेच एक पूर्वीचे यंत्र असायचे, तर त्यांच्यामध्ये या हेलियम वायूचा वापर केला जायचा. निऑन, यूज्ड इन डेकोरेटिव्ह लाईट्स, जे डेकोरेटिव्ह लाईट्स असतात त्यामध्ये निऑन वापरलं जातं. स्ट्रीट लाईट. तर यांच्याविषयी आणखीन डिटेल पाहायचं असेल तर तुम्ही 6वीचा जो काही फर्स्ट टॉपिक आहे त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, जो की यूट्यूबवर अवेलेबल आहे. ते डिटेल आणखीन याची फोटो वगैरे पाहायला त्यामध्ये मिळू शकतात. नेक्स्ट आहे क्रिप्टॉन, यूज्ड इन फ्लोरोसंट ट्यूब, फ्लोरोसंट ट्यूब असतात त्यांच्यामध्ये वापर होतो. झेनॉन, यूज्ड इन फ्लॅश फोटोग्राफी, म्हणजे जी काही फोटोग्राफी करण्यासाठी फ्लॅश असतो त्यामध्ये त्यांचा वापर केला जातो. नेक्स्ट आहे प्रॉपर्टीज ऑफ एअर. या ठिकाणी आपण फर्स्ट नॅचरल रिसोर्सेसची प्रॉपर्टीबद्दल सुरू करतोय. त्यातलं पहिलं आहे एअर. एअर इज ऑल अराउंड अस, वी कॅन नॉट सी इट येट वी फील द प्रेझेन्स ऑफ एअर. हवा सभोवती आहे, सर्व ठिकाणी आहे, आपल्याला दिसत नाही परंतु आपण ती जाणवू शकतो. कशाद्वारे? तर सेन्सरी ऑर्गनच्या आधारे आपण त्यांना जाणू शकतो. वेन वी इनहेल, एअर इज टेकन इन थ्रू द नोज, ज्यावेळेस आपण श्वास घेतो नाकामधनं हवा आत घेतो. इफ वी ब्लो ऑन आवर हँड थ्रू आवर लिप वी कॅन फील द एअर, ज्यावेळेस आपण त्यावर फुकतो असं हातावर घेऊन, त्यावेळेस काय होईल? आपल्या हाताला ती एअर जाणवते, बरोबर आहे. तर म्हणजे ही काय एअरची एक प्रॉपर्टी आहे. एअर आपल्याला दिसत नाही, मात्र काय होते? ऑर्गन्सच्या आधारे, सेन्सरी ऑर्गनचा वापर करून आपण तिला जाणवू शकतो. पहा, या ठिकाणी एक इमेज दिलेली आहे, काय दिसते? ते एक ट्राय दिस दिलेली, पाहूया. टेक अ स्टिक फ्रॉम अ ब्रूम ऑर अ पेपर इन अ प्लास्टिक स्ट्रॉ. मग एक काठी घ्या जी
खराट्याची असेल झाडूमधली घेऊ शकतात, किंवा एखादा पातळ कागद आहे त्याची एक नळी करून तुम्ही तो दांडी म्हणून वापरू शकतात. अदरवाईज एखादी प्लास्टिकची हलक्या वजनाची काडी असेल तेही घेऊ शकतात. टाय अ थ्रेड ॲट इट्स सेंटर अँड हँग इट सो दॅट इट रिमेन हॉरिझॉन्टल. तिला काय करा, ती काडी घेतल्याची अशी काडी घ्या, तिला असा दोरा बांधा जेणेकरून ते कसं राहील, बरोबर असं हॉरिझॉन्टल राहील. बरोबर आहे. नंतर काय करा, टाय टू रबर बलून ऑफ द सेम साईज ॲट द टू एंड ऑफ द स्टिक. दोन न फुगलेले फुगे काय करा, असे लावून टाका. आता लावून टाकल्यामुळे हे कसं राहील, बॅलन्स राहील. बरोबर आहे. सी टू दॅट स्टिक रिमेन हॉरिझॉन्टल. ठेवताना मात्र लक्ष असं ठेवा की ते हॉरिझॉन्टल राहिलं पाहिजे. नाव रिमूव्ह वन बलून अँड इन्फ्लेट. त्यातला एक बलून काढला आणि काय केला, तो असा फुगवला. काय केला, बलून तो आपण फुगवला. आता फुगवल्यामुळे काठी हॉरिझॉन्टल राहील का अशा पद्धतीने इन्क्लाइन होईल? तर या पद्धतीने काय होईल, इन्क्लाइन होईल, तिरकी होईल. बरोबर आहे. मग या ठिकाणी काय लक्षात आलं, डज स्टिक रिमेन हॉरिझॉन्टल. या ठिकाणी स्टिक हॉरिझॉन्टल राहिली का, तर हॉरिझॉन्टल राहिली नाही. काय झालं, द स्टिक गोज डाऊन ऑन द साईड ऑफ द इन्फ्लेटेड बलून. जो फुगलेला फुगा आहे त्या साईडला स्टिक काय झाली, खाली गेली, आणि न फुगलेली साईड काय झाली, वर गेली. मग असं काय घडलं की फुगा नेमका खालीच गेला, फुगलेला फुगा. काय कारण घडलं, याच्यामध्ये काय भरली आपण, एअर भरली. काय भरली, एअर. एअर म्हणजे हवा भरली. आता जर हवा भरली असेल तर ती खाली जाते, आणि आपण तो वजन ज्यावेळेस दुकानामध्ये काही सामान घेतो त्यावेळेस आपण पाहतो की ज्या ठिकाणी वजन असतं त्या साईडचा तराजू काय होतो, खाली जातो. म्हणजेच या प्रयोगावरून आपल्याला काय लक्षात येतं, एअरमध्ये काय आहे, वेट आहे. दिस मीन्स दॅट एअर हॅज वेट. दॅट इज द फर्स्ट प्रॉपर्टी ऑफ एअर. ही कशाची प्रॉपर्टी मिळाली तुम्हाला, एअरची प्रॉपर्टी या ठिकाणी मिळालेली आहे. बरोबर आहे. मग आता पहा, एअर इज अ मिक्सचर ऑफ गॅसेस, therefore like all other matter it has mass and weight. म्हणजे हवा एक प्रकारचं मिश्रण आहे आणि इतर घटकांप्रमाणे ते सुद्धा काय आहे, मॅटर आहे. मॅटर म्हणजे द्रव्य आहे, आणि द्रव्याला काय असतं, मास असतं. मास म्हणजे वस्तुमान असतं, आणि ज्या वस्तुमान वेगळी कन्सेप्ट आहे आणि वेट वेगळी कन्सेप्ट आहे, जे की आपल्याला नेक्स्ट पुढे शिकायचे आहे. म्हणजे वजन आणि वस्तुमान, हे झालं वस्तुमान म्हणजे मास, आणि हे झालं वेट म्हणजे वजन. लक्षात ठेवा. तर नेक्स्ट पाहूया. मग या ठिकाणी आपल्याला दोन प्रॉपर्टीज पाहायला मिळाले. एअर इज अ होमोजिनियस मिक्सचर ऑफ डिफरंट गॅसेस. सेकंड वन, एअर हॅज अ मास अँड एअर हॅज अ वेट. आलं लक्षात. तर हे झाले. नेक्स्ट आहे, टेक अ सिरिंज विदाउट द निडल, पुट इट्स पिस्टन अँड ऑब्झर्व इट ॲज यू डू सो. मग काय करा, एक सिरिंज घ्या. आकृतीमध्ये दिसते तुम्हाला सिरिंज. आता सिरिंज घेतल्याच्या नंतर काय होतं, सिरिंज ज्यावेळेस आपण मागे ओढतो तर त्याचं जे काही पिस्टन आहे तेही मागे ओढलं जातं. तर पिस्टन काय असतं, याला पिस्टन म्हणतात. काय म्हणतात, पिस्टन. हे ज्यावेळेस मागं ढकललं जातं तर हे मागं राहतं, पुढं ढकललं तर पुढं राहील. बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी काय दिसून येतं की मागे ओढलं तर मागं, पुढं ढकललं तर पुढं. बरोबर आहे. द पिस्टन कॅन पुलड आउट इझिली. हे पिस्टन काय होतं, सहज मागे ओढलं जातं. द पिस्टन देन रिमेन इन दॅट पोझिशन इवन इफ यू लेट इट गो. जर आपण त्याला मागं घेतलं आणि इथं पोझिशनला आणलं, हे असं मागं सरकेल. बरोबर आहे. मग आता त्याला त्या पोझिशनला सोडून दिलं तर ते तसंच राहतं का, तर हो, ते तसंच राहतं. नाव क्लोज द इनलेट होल ऑफ द सिरिंज थ्रू विथ युअर थंब, pull the piston and let it go. Is the force required to pull out the piston more or less than before? मग काय केलं, आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे समोरच्या बाजूला अंगठ्यानं काय केलं, त्याला दाबून ठेवलं, आणि आता काय केलं, पिस्टन आपण वर मागे ओढण्याचा प्रयत्न केला. अगोदर ज्या कमी फोर्स लावून आपण त्याला सहज मागे ओढू शकत होतो, परंतु आता मात्र तसं घडताना दिसून येत नाही. आपल्याला पिस्टन मागे ओढण्यासाठी खूप जास्त फोर्स लावावा लागतो. बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी नेमकं काहीतरी घडताना आपल्याला दिसणार आहे. डज पिस्टन रिमेन इट इज आफ्टर यू लेट इट गो. आता ह्याला आपण मागं ओढल्याच्या नंतर ते मागेच राहतं का, तर तसंही होत नाही. पिस्टन वापस त्याच्या मूळ जागी जातं. पुन्हा मागे ओढलं, पुन्हा आपोआप पुढे जातं. मग या ठिकाणी नेमकं घडतंय काय, हे आता आपल्याला पाहायचं आहे. आणि याही ठिकाणी काय आहे, एक सायन्स आहे
जे कशाशी रिलेटेड आहे? बरोबर आहे, एअरच्या प्रॉपर्टीशी रिलेटेड आहे. पाहूया मग एअरच्या आपण तिसऱ्या प्रॉपर्टीकडे जाणार आहोत. काय आहे तिसरी प्रॉपर्टी? द मॉलिक्यूल ऑफ गॅस इन एअर आर इन कॉन्स्टंट मोशन. हवा ही कणांची बनलेली कण सतत मोशनमध्ये असतात. वेन दीज मॉलिक्यूल स्ट्राईक अ बॉडी दे क्रिएट प्रेशर ऑन दॅट बॉडी. ज्यावेळेस ते काय होतात, हवेमध्ये असतात, ते सतत एकमेकांना धडकतात आणि धडक झाल्यामुळे काय होतं, त्या ठिकाणी प्रेशरची निर्मिती होते. आणि हे प्रेशर काय होतं, सगळ्यांवर लागतं, सजीवांवरही लागतं, निर्जीवांवरही लागतं. बरोबर आहे. म्हणजे एअरमध्ये प्रेशर असतं, मग त्यालाच म्हणतात ॲटमॉस्फिअरिक प्रेशर, वातावरणीय दाब असे म्हणतात. द प्रेशर ऑफ एअर दॅट वी कॉल ॲटमॉस्फिअरिक प्रेशर. पुस्तकामध्ये तुम्ही त्याची अंडरलाईन करून चांगल्या पद्धतीने हा पॉईंट पाठ करा. हा झाला तिसरी प्रॉपर्टीपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. नेक्स्ट आहे त्याचाच पुढचा पार्ट पाहूया. मग पिस्टन जाग्यावर का राहत नाही याच्याबद्दल आपल्याला पाहायचं आहे. नेमकं काय घडतं की हे पिस्टन मागे ओढलं तरी जाग्यावर राहत नाही. ज्यावेळेस आपण काय करतो, समोरून त्याला बंद करतो. पहा, ऑन पुलिंग पिस्टन with the inlet hole of syringe closed, more space become available to the air in syringe and it become rarefied. As a result, the pressure of air in syringe is lower. ज्यावेळेस आपण ही सिरिंज काय करतो, पिस्टन काय करतो, असं मागे ओढतो. आता बाहेर एअरचं प्रेशर आहे, बाहेर काय आहे, एअरचं प्रेशर आहे, आणि याच्या आतमध्ये सुद्धा, सिरिंजच्या आतमध्ये सुद्धा काय आहे, एअरचं प्रेशर आहे. मग ज्यावेळेस आपण पिस्टन काय केलं, असं मागं ओढलं, पिस्टन काय केलं, मागे ओढलं लांबपर्यंत. बरोबर आहे. त्यावेळेस या भागामध्ये काय आहे, जी एअर होती ती एअर झाली, एअरची जी काही जागा आहे ती काय झाली, वाढली, आणि एअर त्या ठिकाणी झाली कमी. मग आता ज्यावेळेस पहिल्या पोझिशनला होतं, जे चित्रात दिसते त्या पोझिशनला, तर त्यावेळेस याच्यामध्ये असणारं प्रेशर आणि बाहेर असणारं प्रेशर कसं होतं, समान होतं. परंतु जसं का आपण मागं ओढलं तसं आतल्या सिरिंजचं प्रेशर काय झालं, कमी झालं, आणि बाहेरचं ॲटमॉस्फिअरचं प्रेशर काय झालं, जास्त झालं. बरोबर आहे. मग जसं का आपण हात, आता याला आपण मागे ओढायलो, म्हणजे आपण काय करायलो, त्याला प्रेशर आतलं कमी करण्यास कारणीभूत ठरायलो. मग आता अशा स्थितीमध्ये एअरचं प्रेशर सगळीकडे कसं असतं, सारखं असतं. एअर काय करते, या पिस्टनला आपोआप ढकलून देते आणि काय करते, आतलं आणि बाहेरचं, म्हणजे सिरिंजच्या आतलं आणि वातावरणातलं दोन्ही प्रेशर काय करते, सेम करण्याचा प्रयत्न करते. म्हणून पिस्टन काय होतं, आपोआप त्याच्या आहे त्या मूळ पोझिशनमध्ये काय होतं, वापस येतं. हे त्यामागचं काय आहे, कारण आहे. कंपॅरेटिव्हली द प्रेशर ऑफ आउटसाइड एअर इज व्हेरी हाय. बाहेरचं प्रेशर कसं असतं, हाय असतं. बरोबर आहे. आणि आतमध्ये मागे ओढल्यामुळं जे तयार झालेलं प्रेशर आहे ते कसं असतं, लो. कसं असतं, लो. आता आणि कधीही नियम असा असतो की एअर असो किंवा वॉटर असो, ही काय होत असते, हायरकडून कुठं वाहत असते, लोअरकडे. कारण की बोटामधून तर हवा जाऊ शकत नाही, साईडनं कुठून हवा जायला जागा नाही. हा मुव्हेबल पार्ट कोणचा आहे, तर पिस्टन. आणि पिस्टन काय होतं, त्यामुळे आहे त्याच्या मूळ पोझिशनला येतं, आणि आतमध्ये असणारं प्रेशर आणि बाहेर असणारं प्रेशर दोन्हीही कसं होऊन जातं, इक्वल होऊन जातं. आलं लक्षात? हे आहे यामागचं कारण. त्यामुळे पिस्टन आपोआप आतमध्ये ढकललं जातं. दॅट इज व्हाय वेन पुल्ड आउट पिस्टन रिलीज इट इज इमिडिएटली पुश्ड इन. ज्यावेळेस आपण काय करतो, हे जे पिस्टन आहे, हे पिस्टन ज्यावेळेस आपण सोडून देतो त्यावेळेस ते काय होतं, आपोआप काय होतं, आतमध्ये जातं आणि प्रेशर मेंटेन केलं जातं. तर हे आहे त्यामागचं कारण. चला तर नेक्स्ट पॉईंट पाहूया. If this experiment is repeated holding the syringe in different position like vertical, horizontal, inclined position is found to go into the same extent in all the cases. From this we can infer that. मग जर आपण वर केलेला जो प्रयोग आहे तो जर आपण एकदा उजवीकडे करून पाहिलं, एकदा डावीकडे केलं, एकदा उजवीकडे केलं, एकदा अप साईड करून पाहिलं, एकदा डाऊन साईड करून पाहिला, सगळ्या ह्यानी केलं तरी सुद्धा काय होतं, पिस्टन आपोआप वर ढकललं, आतमध्ये ढकललं, किंवा डावीकडे असेल तर उजवीकडे ढकललं जातं. म्हणजे कोणत्याही पोझिशनला जरी असलं तरी
त्याच्यावर लागणारं एअरचं प्रेशर सगळ्या डायरेक्शननी कसं असतं, सेम असतं. आणि ही आणखीन एक आपल्याला मिळाली, तर ॲटमॉस्फिअरिक प्रेशर इज द सेम इन ऑल द डायरेक्शन. ही आपल्याला चौथी प्रॉपर्टी मिळाली. लक्षात आलं? ॲटमॉस्फिअरिक प्रेशर हे सगळ्या डायरेक्शननी कसं असतं, सेम असतं. लक्षात आलं? नंतर आहे आपल्याला फाइंड आउट, इज देअर एनी ॲटमॉस्फिअरिक प्रेशर ऑन द मून. तर मूनवर ॲटमॉस्फिअरिक प्रेशर आहे का, तर नो, देअर इज नो ॲटमॉस्फिअरिक प्रेशर प्रेझेंट ऑन द मून. मूनवर एअरच नाही तर ॲटमॉस्फिअरिक प्रेशर असण्याचा संबंध येत नाही. नंतर आहे डू यू नो, अंडर द ऑर्डिनरी कंडिशन ॲटमॉस्फिअरिक प्रेशर ॲट सी लेवल इज अबाउट 1,01,400 न्यूटन पर स्क्वेअर मीटर. इट कॅन बी मेजर्ड विथ द हेल्प ऑफ द बॅरोमीटर. तर सर्वसाधारण स्थितीला आपण समुद्र सपाटीच्या ठिकाणी जर गेलो तर तिथं किती असतं, सहसा ॲटमॉस्फिअरिक प्रेशर हे 1,01,400 न्यूटन पर स्क्वेअर मीटर एवढ्या स्वरूपाचं काय असतं, ॲटमॉस्फिअरिक प्रेशर असतं. आणि हे ॲटमॉस्फिअरिक प्रेशर मोजण्यासाठी एक यंत्र वापरलं जातं ज्याचं नाव आहे बॅरोमीटर. लक्षात ठेवा. ॲज वी गो हायर अबाव द सी लेवल, जर आपण समुद्र सपाटी आहे, समुद्र सपाटी वगैरे आहे, समजा ही समुद्र आहे, नंतर काय आहे, ही लँड आहे, बरोबर आहे, समजा ही लँड आहे आणि हे सी आहे. आता जसं आपण सी लेवलपासून काय हो वर जाऊ, काय हो सी लेवलपासून आपण जसं जसं वर जाऊ तसं तसं ॲटमॉस्फिअरिक प्रेशर, कोणचं ॲटमॉस्फिअरिक प्रेशर काय होत जातं, कमी कमी होत जातं. त्यामुळे हा पॉईंट लक्षात ठेवा. ॲज यू गो हायर अबाव द सी लेवल ॲटमॉस्फिअरिक प्रेशर डिक्रीजेस. आलं लक्षात? अ लिटल फन. लिटल फनमध्ये काय दिले ते हे आता पाहू शकतो आपण. तर प्लेस अ पीस ऑफ कार्डबोर्ड ऑन द माउथ ऑफ द ग्लास फिल्ड विथ कम्प्लिटली विथ द हेल्प ऑफ वॉटर. काय करा, एक ग्लास घ्या, त्या ग्लासामध्ये काय करा, पूर्ण भरून पाणी घ्या, बरोबर आहे. या ठिकाणी एक असा ग्लास घेतो, ते ग्लासामध्ये काय करूया आपण, पूर्ण पाण्याने त्याला भरून घेऊया, बरोबर आहे. काय करायचं नंतर, होल्डिंग द कार्डबोर्ड फर्मली इन प्लेस विथ वन हँड इनवर्ट द ग्लास क्विकली. मग याच्यावर काय करा, असा पुठ्ठा लावा, कार्डबोर्ड पातळ असा कार्डबोर्ड लावू शकतात, बरोबर आहे. आणि हा ग्लास काय करायचा, उलटा करायचा, म्हणजे कार्डबोर्ड काय झाला पाहिजे, असा खाली आला पाहिजे आणि ग्लास जो आहे तो काय राहिला पाहिजे, असा उलटा झाला पाहिजे, बरोबर आहे. आणि हळूच या कार्डबोर्डच्या खालचा हात काय करून टाका, काढून टाका. तर काय दिसतं आपल्याला की हा जो काही ग्लास आहे, ह्या ग्लासामध्ये जे भरलेलं पाणी होतं ते पाणी मात्र काय होत नाही, खाली पडत नाही, तो पुट्टा निघत नाही, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी काय घडलं, जादू घडते का, तर नाही. या ठिकाणी सुद्धा काय काम करतं, ॲटमॉस्फिअरिक प्रेशर काम करतं. कसं करतं, मग जसं एअरचं प्रेशर वरून लागतं तसंच कुठून लागतं, खालून लागतं. हे पाणी त्याला काय करतं, खाली ढकलतं. ॲटमॉस्फिअरिक प्रेशर काय करतं, त्याला वर ढकलतं आणि याच्यामुळे हे बॅलन्स होतं आणि तो पुठ्ठा लवकर खाली पडत नाही आणि आतमधलं पाणीसुद्धा त्यामुळे काय होत नाही, बाहेर निघून येत नाही. याही ठिकाणी आपल्याला काय दिसतं, तर ॲटमॉस्फिअरिक प्रेशर वर करताना दिसून येतं. तर नेक्स्ट पार्ट पाहूया आपण, ग्रेट सायंटिस्ट. या ठिकाणी हे जे ग्रेट सायंटिस्ट दिसते ज्यांचं नाव आहे डॅनियल बर्नौली. काय म्हणतात डॅनियल बर्नौली, पहा. In 1726, the Swedish scientist Daniel Bernoulli put forth the important principle that the pressure of air decreases when its velocity increases, while the pressure of air increases when its velocity decreases. डॅनियल बर्नौलींचं म्हणणं काय आहे, तर एक इम्पॉर्टंट प्रिन्सिपल सांगितलं आहे त्यांनी एअर प्रेशरशी रिलेटेड. काय म्हणते ते, एअर द प्रेशर ऑफ एअर डिक्रीजेस वेन वेलॉसिटी इन्क्रीजेस. काय होतं, प्रेशर ऑफ एअर काय होतं, डिक्रीज होतं. कधी, ज्या वेळेस वेलॉसिटी काय होते, इन्क्रीज होते. म्हणजे एक वाढतं एअरचं प्रेशर काय होतं, डिक्रीज झालं तर वेलॉसिटी त्या ठिकाणी वाढते. मग त्याच्या उलटं पण होणार ना, जर कधी वेलॉसिटी काय झाली, डिक्रीज झाली तर प्रेशरसुद्धा काय होईल, मग इन्क्रीज होईल. व्हाईस वर्सा असं आपण त्याला म्हणू शकतो. उलटं, एक वाढून तर एक कमी होईल. त्याला इनव्हर्सली प्रोपोर्शनलसुद्धा म्हणतात. गणितामध्ये हे कन्सेप्ट झालेले आहेत. If a body is moving through air, air pressure decreases perpendicular to the direction of motion when the air in surrounding flows rapidly from higher pressure to lower pressure. दुसरा पॉईंट त्यांनी इथून पुढे सांगितलं आहे, इफ अ बॉडी इज मुव्हिंग थ्रू एअर. समजा एखादी वस्तू काय होईल, हवेमधून चालली आहे. उदाहरणार्थ ही वस्तू आहे,
हे हवेमधून काय चालली होत आहे जात आहे. एअर प्रेशर डिक्रीजेस, एअरचं प्रेशर काय होतं त्या वस्तूवर डिक्रीज होतं. कसं होतं? डिक्रीजेस परपेंडिक्युलर टू द डायरेक्शन. ही जी डायरेक्शन आहे त्या डायरेक्शनच्या परपेंडिक्युलर ते काय होतं? डिक्रीज होतं. काय होतं? डायरेक्शनच्या परपेंडिक्युलरने काय होतं ते डिक्रीज होतं. द मोशन देन द एअर इज सराउंडिंग फ्लोज रॅपिडली. तसं घडल्यामुळे याच्या भोवतीची हवा काय होते? रॅपिडली फ्लो व्हायला लागते. कशी फ्लो होत असते? हायर प्रेशरकडून लोअर प्रेशरकडे. कशी फ्लो होते? हायर प्रेशरकडून लोअर प्रेशरकडे काय होत असते? ही फ्लो होत असते. आणि ही सगळी 2 प्रिन्सिपल कोणी सांगितले तर मिस्टर डॅनियल बर्नौली 1726 मध्ये त्यांनी हे सांगितलेले आहेत. स्वीडन देशाचे सायंटिस्ट होते. त्यांची इमेज आपल्या पुस्तकात दिलेली नाही आहे, मी शोधून आणलेली, ती तुम्ही पाहून ठेवू शकता. तर ही झाली मिस्टर डॅनियल बर्नौलींनी सांगितलेलं प्रिन्सिपल. परंतु त्यांनी सांगितलेल्या प्रिन्सिपलवर आधारित हे फाउंटेनसुद्धा काय होतं? काम करतं. मग पाहूया. ऑब्झर्व अँड डिस्कस. टेक सम वॉटर इन अ प्लास्टिक कप. एक प्लास्टिक कप घ्या, त्यामध्ये पाणी घ्या. घेतलं का? तर प्लास्टिक कपमध्ये पाणी घेतल्याच्या नंतर काय दिसतं? होल्ड अ स्ट्रॉ अपराईट इन इट. एक स्ट्रॉ अशी उभी ठेवली. होल्ड अ स्मॉल पीस ऑफ अनदर स्ट्रॉ नियर द अप्पर एंड ऑफ द फर्स्ट स्ट्रॉ. मग पहिल्या स्ट्रॉच्या जवळ दुसरी स्ट्रॉ अशी काय करा? धरा. नाव काय करायचं आता? ब्लो हार्ड थ्रू स्मॉल पीस ऑफ स्ट्रॉ. इथून काय करा? खूप जोरामध्ये फुका. हवा जोरात फुकल्यामुळे काय होतं? यू विल सी फाउंटेन ऑफ वॉटर. त्यामधून तुम्हाला पाण्याचे फवारे निघल्याचे दिसून येतं. नेमकं काय घडतं मग? वाय डज दिस हॅपन? असं काय घडतं की ज्यामुळे याच्यामधून पाण्याचे फवारे बाहेर निघतात? तर ते आपल्याला पाहायचं आहे. मग काय होतं? ज्यावेळेस आपण या ठिकाणामधून हवा फुकतो त्याचा परिणाम असा होतो की हवेचं प्रेशर या पाण्याच्या पृष्ठभागावर सरफेसवर सुद्धा पडतंय. बरोबर आहे? म्हणजे आणि फुकल्यामुळे काय होतं? याच्यामध्ये असणारी जी हवा आहे ती काय होते? जोरात बाहेर निघून जाते. याचा परिणाम असा होतो की जी काही फुकलेली हवा आहे या नळीच्या भागामधलं प्रेशर होतं लो. मात्र इथं प्रेशर कसं आहे? हाय आहे. बरोबर आहे? आणि आपल्याला माहिती आहे कोणतीही द्रव घटक जे असेल, द्रायू घटक, हवा असेल, वायू असेल, एअर असेल किंवा लिक्विड असेल, हे काय होतं? हायर प्रेशरकडून कुठे जातं? लोअर प्रेशरकडे जातं. आणि जोराची हवा फुकत असल्यामुळे याचे काय बाहेर निघतात? फाउंटेन बाहेर निघल्याचे आपल्याला दिसून येतात. हे झालं त्यामागचं कारण. लक्षात आलं? तर आता पाहूया नेक्स्ट पॉईंट. ऑब्झर्व अँड डिस्कस. त्यातलंच ते कसं फ्लो होतं ते आपल्याला इथं समजून सांगितलेलं आहे. ऑन ब्लोईंग थ्रू स्ट्रॉ एअर ॲट इट्स ओपन एंड पुश्ड अवे अँड हेन्स प्रेशर ऑफ एअर ॲट ओपनिंग गोज डाऊन. ज्यावेळेस आपण जोरात फुकल्यामुळे या वरच्या भागामधले एअर काय होते? बाहेर निघून जाते आणि त्यामुळं इथालचं प्रेशर काय होतं? कमी होतं, लो होतं. काय होतं? कमी होतं, लो होतं. As the pressure of air near upper end of the erect straw become less than the atmospheric pressure, water in the cup is pushed from where pressure is higher to the where it is lower. That is in the upward direction and the water come out in the form of fountain. मग आता या ठिकाणी प्रेशर तर काय झाले? लो झालेलं आहे. बरोबर आहे? मग आणि ॲटमॉस्फिअरचं प्रेशर तर कसं असतं? हाय राहतं. इथालचं प्रेशर झालं लो. मग हे हाय प्रेशर पाण्याच्या पृष्ठभागावर पण पडतं आणि त्यामुळे इथून जे काही पाणी आहे ते हायर प्रेशरकडून कुठे जातं? लोअर प्रेशरकडे जातं आणि फाउंटेनच्या स्वरूपामध्ये बाहेर निघून येतं. आलं लक्षात? हे आहे त्यामागचं कारण. दिस स्ट्रॉ फाउंटेन वर्क ऑन बर्नौलीज प्रिन्सिपल. जे आता आपण शास्त्रज्ञ शिकलो डॅनियल बर्नौली यांच्या प्रिन्सिपलवर, तत्वावर हे काय करत असतं? वर्क करत असतं. तर नेक्स्ट आहे यूज युअर ब्रेन पॉवर. काय म्हणतं इथं? व्हॉट इज द इफेक्ट ऑफ इन्क्रीज टेम्परेचर ऑन प्रेशर ऑफ एअर. वाढलेल्या तापमानाचा हवेच्या दाबावर नेमका काय परिणाम होतो? टेम्परेचर वाढल्यामुळे काय होऊ शकतं? पाहूया आपण काय होतं. पहा. वेन टेम्परेचर इन्क्रीजेस द मॉलिक्यूल प्रेझेंट इन एअर बिकम मोर ॲक्टिव्ह अँड कलाइड्स विथ इच अदर. ज्यावेळेस आपण कणांना उष्णता देतो, या ठिकाणी कण कशाचे आहेत? आता एअरचे. एअरच्या पार्टिकल्सला ज्यावेळेस आपण काय करतो? हीट देऊ, टेम्परेचर वाढतं, उष्णता त्यांना मिळते. जेवढी उष्णता त्यांना मिळत तेवढे ते काय होतात? ॲक्टिव्ह होतात. बरोबर आहे?
आणि कोलाईड होतात. कोलाईड म्हणजे एकमेकांना आदळतात. आता जेवढे जास्त आदळतील तेवढ्या जास्त प्रमाणात काय होतं, प्रेशर क्रिएट होतं. बरोबर आहे. मग काय म्हणतात, क्रिएटिंग मोर प्रेशर. सो विथ इन्क्रीजिंग टेम्परेचर एअर प्रेशर ऑल्सो इन्क्रीजेस. मग हे काय झालं, आपली फिफ्थ प्रॉपर्टी म्हणून आपण त्याला यूज करू शकतो. अशा 5वी प्रॉपर्टीकडे आपण पोहोचलो. आलं लक्षात. पाहूया नेक्स्ट पार्ट. When there exists a difference in air pressure at two different places, air start flowing from place of higher pressure to the place of lower pressure. समजा दोन ठिकाणी, एका ठिकाणी एअरचं प्रेशर हाय आहे, एका ठिकाणचं प्रेशर लो आहे. मग काय होतं, हवा काय होत असते, हायर प्रेशरकडून कुठं वाहत असते, लोअर प्रेशरकडे वाहायला सुरुवात होत असते. आणि याचाच परिणाम काय होतं, वी फील ब्रीज ऑर विंड ब्लोईंग. दच विंड आर अन इफेक्ट ऑफ डिफरन्स इन प्रेशर ऑफ एअर. म्हणजे याचाच परिणाम होतो की काय होते, हवा हायर प्रेशरकडून लोअर प्रेशरकडे जाते. मग त्यामुळेच आपल्याला काय पाहायला मिळतं, ब्रीज, वारा वाहिलेला पाहायला मिळतो. आणि हेच कारणं असतात की वाऱ्यांची या ठिकाणी निर्मिती होते. द डिफरन्स इन एअर प्रेशर, यू विल लर्न मोर अबाउट धिस इन लेसन विंड विच इज सीन इन द जिओग्राफी. मग या विंड्सविषयी जर तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल तर तुमच्या भूगोलाच्या पुस्तकामध्ये तुम्हाला वारे नावाचा एक धडा आहे, त्या धड्यामध्ये तुम्ही काय करू शकतात, याची माहिती घेऊ शकतात. तर नेक्स्ट आहे आपल्याला काय दिलेलं आहे, टेक अ आइस क्यूब इन अ ग्लास अप टू द 3/4 ऑफ इट्स हाईट. नाव ऑब्झर्व व्हॉट हॅपन. हाऊ डिड द वॉटर ड्रॉपलेट अपियर ऑन द आउटसाइड ऑफ द ग्लास. या ठिकाणी एक ग्लास दाखवलेला आहे. बरोबर आहे. यामध्ये काय दिसत आहेत, काही बर्फाचे तुकडे टाकलेले. परंतु या बर्फाचे तुकडे टाकलेल्या ग्लासाच्या बाहेरच्या बाजूने पाण्याचे थेंब जमा झाल्याचे तुम्हाला दिसतात. काय दिसत आहेत, पाण्याचे थेंब जमा झाल्याचे तुम्हाला इथं दिसत आहेत. मग हे का होतं पहा. मग यामागचंही कारण आपण पाहूया. ड्यू टू आईस क्यूब इन द ग्लास द एअर सराउंड द ग्लास कूल्स डाऊन. मग याच्यामध्ये आपण काय टाकलं आहे, आईस टाकलं आहे. आईस टाकल्यामुळे ग्लास थंड होतो. परिणामी ग्लासच्या सभोवतालची हवासुद्धा काय होते, कूल होते. काय होते, कूल होते, थंड होते. आता अशी जर हवा कूल होत असेल तर हवेमध्ये सुद्धा काय असतं, वॉटर वेपर असतात. काय असतात, वॉटर वेपर असतात. म्हणजे वाफच आहे ती पाण्याची. बरोबर आहे. आणि आपल्याला माहिती आहे, वाफ जर थंड झाली तर तिचं काय होतं, रूपांतर ड्रॉपलेटमध्ये होतं. म्हणजे वॉटर वेपर कन्व्हर्टेड इनटू वॉटर. बरोबर आहे. आणि या प्रोसेसला आपण म्हणतो कंडेन्सेशन, संघनन असे त्याला आपण म्हणत असतो. आलं लक्षात. पहा मग, ॲज द वॉटर वेपर इन द एअर कूल्स डाऊन इट कंडेन्सेस अँड गेट ट्रान्सफॉर्म इनटू वॉटर. ज्यावेळेस पाण्याची वाफ थंड होते, थंड झाल्यामुळे काय होतं, त्यांचं वॉटरमध्ये रूपांतर होतं. इट इज दिस वॉटर दॅट कलेक्ट ऑन द आउटर सरफेस ऑफ द ग्लास. आणि हेच कारण आहे की पाणी काय होतं, ग्लासाच्या बाहेरून पृष्ठभागावर आपल्याला जमा झाल्याचं पाहायला मिळतं. तर नेक्स्ट काय दिले, मग आलेलं आहे हवेमध्ये असणाऱ्या वॉटर वेपरशी रिलेटेड काही पॉईंट. काय आहे ते, फर्स्ट पॉईंट, द लेवल ऑफ ह्युमिडिटी इज डिफरंट इन डिफरंट प्लेसेस. मग हवेमध्ये जे बाष्प असतं त्याला म्हणतात ह्युमिडिटी. ही ह्युमिडिटी ठिकाणानुसार कशी असते, वेगवेगळी असते. जसं की मुंबई आणि दिल्ली या दोन्हीची ह्युमिडिटी सेम असेल का, नाही, ती कशी असते, वेगवेगळी असते. उदाहरणार्थ बीड आणि औरंगाबाद या दोन्ही सेम ह्युमिडिटी असेल का, नाही, त्याही ठिकाणी ह्युमिडिटीचा फरक असू शकतो. बरं, ह्युमिडिटी एवढ्यावरच अवलंबून आहे का, डिफरंट प्लेसनुसार डिफरंट असते, ठीक आहे. परंतु इतर वेळेस काय आहे तर तेही पाहूया. सिंगल डेमध्ये सुद्धा ह्युमिडिटीमध्ये चेंज पाहायला मिळतो. सिमिलरली ह्युमिडिटी लेवल ऑल्सो चेंजेस फ्रॉम टाईम टू टाईम ड्युरिंग पिरियड ऑफ अ सिंगल डे. एका दिवसामध्ये सकाळी वेगळी असते, दुपारी वेगळी असते, संध्याकाळी ह्युमिडिटी वेगळी असते. द लेवल ऑफ ह्युमिडिटी ऑफ एअर डिटरमाइंड बाय इट्स कॅपॅसिटी टू होल्ड वॉटर वेपर. मग ही ह्युमिडिटी नेमकी काय असते, तर ह्युमिडिटी काय तर हवेद्वारे बाष्पाला म्हणजे ह्युमिडिटीला ती किती सामावून घेऊ शकतं त्या हवेवर ते अवलंबून असतं. आणि हवावर कसं अवलंबून असतं, हवेच्या ते टेम्परेचरवर अवलंबून असतं. जेवढं टेम्परेचर जास्त होईल तेवढी ह्युमिडिटी त्याच्यामध्ये काय होते, ॲड होत चालते. टेम्परेचर कमी झालं तर ह्युमिडिटी काय होते, आपोआप कमी होत असते.
म्हणजे टेम्परेचरच्या लेवलवर ह्युमिडिटीची लेवल अवलंबून असते. ड्युरिंग द नाईट ऑर ॲट अ डॉन when the temperature of air is low, its capacity to hold water vapor is less. मग पहाटेच्या वेळेला किंवा रात्रीच्या नंतर 12, 1, 2, 3च्या कालावधीनंतर टेम्परेचर काय झालेलं असतं, लो झालेलं असतं. त्यामुळे जी एक्सेस वाढलेली ह्युमिडिटी ती आपोआप काय होते, कमी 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 होत जाते. काय होत जाते, कमी होत जाते. ॲट सच टाईम द एक्सेस वॉटर वेपर, हे जे काय एक्सेस वॉटर वेपर होतं ह्याचं रूपांतर काय होतं, वॉटरमध्ये होतं. बरोबर आहे. its capacity to hold water vapor is less. At such time the excess vapor is transformed into water. अतिरिक्त वाफेचं रूपांतर कशामध्ये होतं, पाण्यामध्ये होतं, पाण्याच्या थेंबामध्ये होतं. दिस इज व्हॉट वी कॉल्ड ड्यू. आणि आपणच त्या पाण्याच्या थेंबांना काय म्हणतो, ड्यू म्हणजे दव असे त्याला आपण म्हणतो. बरेच जण त्याला दैवार सुद्धा असे म्हणतात. त्याला दवबिंदू असं सुद्धा आपण म्हणतो. कळलं. मग दवबिंदू का तयार होतात, तर हे सुद्धा काय आहे, प्रॉपर्टीज ऑफ एअरचा पार्ट आहे. इन द आफ्टरनून वेन द टेम्परेचर ऑफ एअर इज हाय द कॅपॅसिटी ऑफ एअर टू होल्ड द मॉइश्चर ऑल्सो इन्क्रीजेस. दुपारच्या वेळेला टेम्परेचर काय झालेलं असतं, उच्च असतं, खूप जास्त असतं. दिवसभराच्या सगळ्यात जास्त कालावधीचं टेम्परेचर दुपारी असतं. बरोबर आहे. द एअर टू होल्ड द मॉइश्चर ऑल्सो इन्क्रीजेस. मग टेम्परेचर वाढलं तर मॉइश्चर वॉटर व्हेपर म्हणजेच ह्युमिडिटी काय केली जाते, आपोआप काय होत जाते, वाढत्या टेम्परेचरसोबत ह्युमिडिटीसुद्धा वाढत जात असते. म्हणजे जितकं टेम्परेचर वाढेल तेवढी ह्युमिडिटी हवेमध्ये काय होत असते, सामावली जात असते. आलं लक्षात. देन कम्पेअर टू इट्स फुल कॅपॅसिटी टू होल्ड वॉटर द प्रोपोर्शन ऑफ मॉइश्चर इन एअर इज लेस अँड वी फील द एअर इज ड्राय. मग काय होतं, वाढलेलं टेम्परेचर तर जास्त आहे आणि त्या तुलनेमध्ये त्याच्यामध्ये काय नसते, ह्युमिडिटी नसते. ह्युमिडिटी कमी झालेली असते आणि याचा परिणाम आपल्याला वातावरण कसं वाटतं, दुपारी कोरडं कोरडं जाणवतं. द प्रोपोर्शन ऑफ वॉटर वेपर इन एअर इज हाय ड्युरिंग द मॉन्सून अँड कोस्टल एरियाज. मग काय असतं, वॉटर वेपरचं प्रमाण आपल्याला जास्त कधी जाणवतं, ह्युमिडिटी कधी जास्त जाणवते, तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये, पाऊसचा कालावधी जो असतो त्यामध्ये आपल्याला जास्त ह्युमिडिटी जाणवते. आणखीन कुठं जाणवते, तर 12ही महिने आपल्याला जाणवू शकते, तर कोस्टल एरियामध्ये. म्हणजे कोणचा एरिया, ज्याला आपण काय म्हणतो, समुद्राच्या किनाऱ्याच्या आसपासचा एरिया. ॲज अ रिझल्ट वी फील द डॅम्पनेस ऑर द ह्युमिडिटी. त्यामुळे आपल्याला काय होतं, गरमतं, कोंदटपणा जाणवतो. काय होते, ह्युमिडिटी वाढल्यामुळेच हे घडून येतं. म्हणून पावसाळ्यामध्ये बऱ्याचदा काय होतं, पाऊस तर चालू असतो तरीसुद्धा आपल्याला गरमत असतं. हे त्यामागचं कारण असतं. तर एक क्वेश्चन आलेला आहे. इन समर वेट क्लोथ्स ड्राय क्विकली बट इन रेन दे डू नॉट. व्हाय इज धिस सो. पावसाळ्यामध्ये कपडे लवकर वाळत नाहीत, त्या तुलनेमध्ये उन्हाळ्यामध्ये मात्र तात्काळ वाळतात. काय कारण आहे, जे की आपण आत्ता शिकलो तेच कारण आहे, ते पाहूया. इट इज बिकॉज द टेम्परेचर ऑफ समर इन हायर अँड इट्स मेक वेपोरायझेशन फास्टर. समरमध्ये टेम्परेचर कसं असतं, हायर असतं, त्यामुळे वेपोरायझेशनसुद्धा कसं होतं, हायर होतं. बरोबर आहे. ऑन द अदर हँड इन रेनी सीझन रेट ऑफ मॉइश्चर इन एअर इज हाय विच डिक्रीजेस द रेट ऑफ इव्हॅपोरेशन. परंतु रेनी सीझनमध्ये काय असतं, ऑलरेडी वातावरणामध्ये काय असतं, मॉइश्चर वाफेच्या स्वरूपात प्रेझेंट असतं. बरोबर आहे. आणि ते मॉइश्चर, दुसरं मॉइश्चर काय करू शकत नाही, हवा स्वतःमध्ये सामावून घेऊ शकत नाही. म्हणून त्या ठिकाणी कपड्यामधल्या पाण्याचं पावसाळ्यामध्ये वेपोरायझेशन लवकर होत नाही. बरोबर आहे. इन एअर इज हाय डिक्रीज द रेट ऑफ इव्हॅपोरेशन. त्यामुळे हवेचा इव्हॅपोरेशनचा रेट काय झालेला असतो, पावसाळ्यामध्ये कमी झालेला असतो. दॅट्स वाय क्लोथ्स ड्राय क्विकली इन समर. आणि हेच कारण असतं की उन्हाळ्यामध्ये लवकर कपडे काय होतात, वाळले जातात. आलं लक्षात. हे आहे त्यामागचं. नेक्स्ट आहे डीप अँड अनकॉर्क्ड इन्व्हर्टेड एम्प्टी बॉटल इन स्लांटिंग पोझिशन इन टू वॉटर इन अ वाईट कंटेनर. व्हॉट डू यू ऑब्झर्व. एक बाटली घ्या, काय करा, अशी पाण्यामध्ये स्लांटिंग म्हणजे काय, तिरकी धरायला सांगितली, अशी दाखवली तशी. बरोबर आहे. काय होतं, जेवढी तिरकी धरली तेवढंच पाणी काय होतं, त्याच्यामध्ये आपल्याला शिरलेलं दिसून येतं. बरोबर आहे. जर जसं जसं आपण त्याला काय करू, हळूहळू सरकवू, आडवं करू, तसं तसं पाणी काय होईल, आणखीन जास्त त्यामध्ये भरलं जातं. नेक्स्ट, व्हॉट चेंजेस टेक्स प्लेस इन बलून ऑन फिलिंग एअर इन इट. ज्यावेळेस बलून आपण फुगवतो, फुगवल्यानंतर काय होतं, तो जो असा चपटलेला किंवा साधा फुगा जो असतो तो काय होतो, फुगा भरल्याच्या नंतर असा चांगल्या पद्धतीने आकार त्याला निर्माण होतो. बरोबर आहे.
we come to know from the activity above, the air has properties like occupying space, having certain volume, having mass and weight. मग वरच्या सगळ्या ज्या प्रॉपर्टी आहेत त्यावरून काय लक्षात आलं, एअरला काय आहे, मास आहे, एअरला काय आहे, वेट आहे, एअरला काय आहे, व्हॉल्यूम आहे. म्हणून तर त्याला काय होतो, इथं आपल्याला तिथं ते कशामध्ये तरी सामावलं जातं, कारण की ते स्पेस काय करतं, ऑक्युपाय करतो. स्पेस डेफिनेट व्हॉल्यूम नाही आहे, परंतु काय करू शकतो, ते आपण एखाद्या ह्याच्यामध्ये भरला असतात त्याला आपण कमी किंवा जास्त स्वरूपामध्ये काय करू शकतो, प्रेशर देऊन भरू शकतो. हल्लं लक्षात. तर ह्या झाल्या काय सगळ्या प्रॉपर्टीज कशाबद्दलच्या, तर कशाबद्दलच्या, एअर बद्दलच्या. नेक्स्ट आहे स्कॅटरिंग ऑफ लाईट. एअर इज अ मिक्सचर ऑफ अ व्हेरी फाईन पार्टिकल ऑफ सम गॅसेस, डस्ट, स्मोक अँड मॉइश्चर. हवा काय आहे, वेगवेगळ्या गॅसेसचं मिश्रण आहे, हे तर आपल्याला ऑलरेडी माहिती आहे. आणि हवा कणांची बनलेली आहे, बरोबर आहे. सम गॅसेसमध्ये काय असतात, डस्ट पार्टिकल्स आहेत, स्मोक धूर असतो, मॉइश्चर वाफ असते, वॉटर वेपर प्रेझेंट असतात. वेन रेज ऑफ लाईट फॉल ऑन दिस मायन्यूट पार्टिकल, द पार्टिकल स्प्रेड ऑन लाईट इन ऑल द डायरेक्शन. मग ज्यावेळेस काय होतं, या कणांवर काय, समजा हे हवेचे कण आहेत, हे एअरचे पार्टिकल्स आहेत, बरोबर आहे. आता ज्यावेळेस यांच्यावर एखादा रे ऑफ लाईट येतो, म्हणजे प्रकाशाची काय होतात, त्यांच्यावर काही किरणं येतात. आता ही किरणं ज्यावेळेस येतात त्यांना काय होतात, ते धडकतात, धडकून काय होतं, हे असे पसरतात, काय होतात, हे असे वातावरणात पसरतात. म्हणजे अशा पद्धतीने धडकून वातावरणात पसरणं म्हणजे काय होतात, ते स्कॅटर होतात. आणि अशा पद्धतीने प्रकाश किरण ज्यावेळेस काय होतात, धडकतात आणि वातावरणामध्ये पसरतात, याला स्कॅटरिंग ऑफ लाईट असे म्हणतात. काय म्हणतात, स्कॅटरिंग ऑफ लाईट. आलं लक्षात. नेक्स्ट आहे ट्रान्समिशन ऑफ साऊंड. Transmission of sound. All the sound that we hear reach us through the surrounding air. The density of air also changes due to the change in temperature. In winter, density of air increases as we hear the whistle of distant train clearly early in the morning. In winter, air is useful as the medium for the transmission of sound. या ठिकाणी काय पॉईंट दिले, ट्रान्समिशन ऑफ साऊंड, ध्वनीचे प्रसारण आपण त्याला म्हणतो. तर हवेमुळे आपण ध्वनी ऐकू शकतो, बरोबर आहे. मग हा जो ध्वनी आहे, हा वातावरणाच्या ऋतूनुसार सुद्धा काय होतो, वाहण्याची जी काही स्पीड असते ही चेंज होऊ शकते. म्हणजे हिवाळ्यामध्ये आपण जास्त क्लिअरली ऐकू शकतो का, कारण की हिवाळ्यामध्ये हवा पण असते आणि त्यासोबत वॉटर हे मीडियमसुद्धा हवेमध्ये जास्त प्रमाणात काय असतं, प्रेझेंट असतं. त्यामुळे दूर अंतरावर असणाऱ्या ट्रेनच्या शिटीचा आवाजसुद्धा आपण ऐकू शकतो, बरोबर आहे. आणि एअर हे कसं आहे, एक युजफुल मीडियम आहे, जे की त्याच्यामुळे काय होतो, साऊंड ट्रॅव्हल केला जाऊ शकतो. जर आपण चंद्रावर गेलो आणि जर बोलण्याचा प्रयत्न केला तर आपण एकमेकांचा आवाज ऐकू शकत नाही का, कारण की तिथं हवा प्रेझेंट नाही. तर या ठिकाणी आपण पूर्ण प्रॉपर्टीज ऑफ एअर हा पार्ट संपवलेला आहे. तर जर या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही शंका वगैरे असतील तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि एवढी मेहनत करून तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय, तर त्यासाठी तुम्ही लाईक शेअर करू शकतात आणि मला कसा व्हिडिओ वाटला हे कमेंट करून सांगा. तर भेटूया आपण नंतरच्या पार्टमध्ये, पाहूया प्रॉपर्टीज ऑफ वॉटर. चला तर मग थांबूया. बाय, सी यू इन नेक्स्ट लेक्चर.